Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे दर वाढलेले आहेत ते फक्त राज्यातच नाही तर आपली ही परिस्थिती जी आहे ती पूर्ण पूर्ण ग्लोबल सिच्युएशन आम्ही याला म्हणू शकतो आणि त्याच्यासाठी कर्टेल करण्यासाठी सरकारने जे समाज उपयोगी ज्या योजना आहेत त्यांच्यावर सुद्धा भर दिलेला आहे. सो मला तरी असं वाटतं की याच्यासाठी खरंच जसं आम्हाला ऑलरेडी स्टेटमेंट दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी की भिवपाची गरज नाही म्हणून आम्हाला थोडा काळ बहुतेक हा त्रास सोसावा लागेल बट समथिंग विल वर्क आउट फॉर शुअर. 3 सिलेंडरची जी घोषणा केली होती जाहीरनाम्यात ती सगळ्यांसाठी होती आणि नंतर आता चर्चा आहे की ती फक्त बीपीएलला तुम्हाला वाटतं की आता ज्या पद्धतीने सिलेंडरची दरवाढ होते सगळ्यांना सिलेंडर मोफत देणं गरजेचं आहे? मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगते की आपल्या कितीतरी समाज उपयोगी योजना आहेत त्या योजनांसाठी आम्ही बघितलं तर फॉर एक्झाम्पल आम्ही गृह आधारसारखी योजना म्हणा किंवा पहिली जी सुरुवात केलेली लाडली लक्ष्मीची योजना म्हणा ही लाडली लक्ष्मीची योजना ही पहिली जेव्हा सुरुवात केलेली तेव्हा सगळ्यांसाठी होती पण असं अनुभवाला आलं की ज्यांच्याकडे जे व्यवस्थित सगळा खर्च करू शकतात अशा सुद्धा व्यक्तींनी लाडली लक्ष्मीच्या 1 लाख रुपयांचा सुद्धा साठी फॉर्म भरलेला आहे. सो त्यामुळे सरकारने यावेळी विचार करून सिलेंडर्स गॅस सिलेंडर्स जे आहेत हे फक्त त्या घरांपर्यंत पोचावे ज्यांना यांची खरी गरज आहे. कारण की जर ही सगळ्यांसाठी केली पण सगळ्यांसाठी जर योजना केली तर असा पण अनुभव येऊ शकतो की जर कुठेतरी शॉर्टफॉल आला तो सगळ्यांनाच शॉर्टफॉल होईल आणि ज्यांना खरी गरज आहे त्यांना तिथे पोहोचणार नाही. म्हणून सरकारने बहुतेक हे योग्य पाऊल उचललेलं आहे की म्हणजे ज्यांना खरी गरज आहे त्यांच्यापर्यंत ती मदत पोहोचावी. मॅडम आणि एक इम्पॉर्टंट गजाल तुम्ही टीचर आसा आणि आयज मेरेन गोंयान अशें जालां की थोडे आमचे कॅबिनेट मिनिस्टर सुद्दां आसा ज्यांची स्वताची एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आसा ते पूण फुडें सरना जे एज्युकेशन मिनिस्ट्री आसा ती घेवपाक आणि ती लास्टाक अशें आसता की उरिल्ल्यो मिनिस्ट्री आसा त्यो सीएमाक म्हणून येतात. ते एज्युकेशन जी मिनिस्ट्री आसा ती उरिल्ली मिनिस्ट्री न जाता एक इम्पॉर्टंट मिनिस्ट्री जावची ही मेंटॅलिटी बदलपाची कितकी गरज आहे अशें दिसता तुमकां? हे केन्नाच नसलेलें की उरलेली मिनिस्ट्री म्हणून एज्युकेशन मिनिस्ट्री डॉक्टर प्रमोद सावंत हांच्यानी घेतिल्ली आसा. तांचे सगळ्यान प्रामुख्यान तांणी जर मिनिस्ट्री म्हणून पळयली आसत जाल्यार एज्युकेशन मिनिस्ट्री आसतली आफ्टर होम अँड फायनान्स. कित्याक हाच्या पयलीं सुद्धा तांणी जेन्ना आस्पाव करपाचो घेतलो खंयच्याय मिनिस्ट्रीचो जाल्यार ती एज्युकेशन मिनिस्ट्री आपल्या स्वता कडेन आशिल्ली. कित्याक म्हाका दिसता आमच्या युवांकडे आमच्या भुरग्यांकडे जर पावपाक जाय जाल्यार एज्युकेशन मिनिस्ट्रीचेर तितलोच भर दिवन लक्ष दिवपाची गरज आसा आनी ताच्या खातीर तुमी बऱ्यांतले बरे उपक्रम हे गेल्या कोविडच्या काळान सुद्धा पळयले. जेन्ना ऑनलायन एज्युकेशन आशिल्लें पळय न्ही तेन्ना बऱ्यांतले बरे ऑनलायन एज्युकेशन म्हाका दिसता ही सुरवात किंवा ताची ट्रेनिंग सेशन्स जी आसा ही गोंय राज्यांच्यान जाली आनी ताच्या खातीर आमी खास करून टाटा सोशल सायन्सीस हाच्या ह्या ऑर्गनायझेशना बरोबर सुद्धा आम्ही जोडलेले. सिलेंडर जाहीरनाम्यात तुम्ही स्पष्टपणे म्हटलेलं होतं की प्रत्येक हाऊस होल्डला मोफत सिलेंडर देणार म्हणजे 3 सिलेंडर स्पेसिफिक म्हटलेलं आहे तुम्ही आणि आता तुम्ही म्हणताय की निवडणूक झाल्यानंतर हा प्रश्न तुम्हाला योग्य रीतीने मुख्यमंत्री पण एक गृहिणी म्हणून तुम्हाला काय वाटतं? तुम्ही आज जो विषय म्हणता सगळ्यांना एक गृहिणी म्हणून तुम्हाला काय वाटतं सगळ्यांना देणं गरजेचं आहे? मी एक नागरिक म्हणून एक सांगेन की मी एक जागृत नागरिक म्हणून एक सांगेन की ज्याला याची खरी गरज आहे त्याच्यापर्यंत कुठलीही मदत पोहोचावी. ग्रह आधारचे लॉट ऑफ पीपल आर नॉट गेटिंग ग्रह आधार 3-4 महिने म्हाका खबर आसा की इवन इलेक्शन्सच्या दरम्यान सुद्धा हो विषय आशिल्लो की काही महिलांपर्यंत हाची मदत पावू शकली ना आणि भितरले 1-2 विषय असे आशिल्ले की समटायम वेन देर वॉज अ चेंज ऑफ अकाउंट फ्रॉम वन बँक टू दी अदर तेन्ना म्हाका दिसता तांकां तो अमावंट मेळपाक खंयसर तरी फाटीं फुडें जाल्लें आसतलें. बट आय सपोज आवर मिनिस्टर वुमन एंड चायल्ड वील बी इन अ बेस्ट पोजिशन टू आन्सर दीस. थँक्यू.